हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत खिरापत। त्यासाठी इथे मी घेतलेले 1 वाटी सुकं खोबरं जे मी बारीक असं किसणीने किसून घेतलेलं आहे आणि खडी साखर घेतलेली। ह्याची आपण थोडीशी पावडर करायची आहे। तुम्ही खडी साखरेच्या ऐवजी साखर देखील वापरू शकता। खिरापतचा अर्थ असतो फक्त खोबरं किसलेलं आणि साखर। ह्याच्यात जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची पावडर, ड्राय फ्रूट्स, किसमिस, काजू, बदाम, परत खसखस जे तुम्हाला आवडतं ते ॲड करू शकता। पण बेसिक जी खिरापत असते ती असते फक्त साखर आणि किसलेलं खोबरं। तर प्रसादामध्ये शक्यतो खडीसाखर वापरतात, त्यामुळे इथे मी खडीसाखर घेतलेली आहे। तर ही आपण पूर्ण घेणार नाही आहे, ह्याच्यातली फक्त 2 चमचे। जितकं खोबरं तुम्हाला कमी जास्त गोड आवडतं त्या हिशोबाने घ्या। आता आपण सगळ्यात आधी हे खोबरं थोडंसं परतून घ्यायचं, ज्याच्यामुळे जरी तुम्ही ही ठेवली ना 10 दिवस गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत तरी ह्याचा वास येणार नाही। त्यामुळे आपण ही थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची, कोरडी, तूप न टाकता भाजायची आहे। हे पहा, इथे मी कढई, लोखंडी कढई घेतलेली आहे, गरम करायला ठेवलेली आहे। त्यात आपण आता हे किसलेलं 1 वाटी खोबरं घ्यायचं आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे। ब्राऊन कलर करायचा नाही आपल्याला खोबऱ्याचा, फक्त असं हलकंसं गुलाबी भाजून घ्यायचं। ह्याच्यामुळे काय होईल ना, तुम्ही हे खिरापत जरी ठेवली ना 10 दिवस तरीही ती वास मारणार नाही, व्यवस्थित राहील किंवा खौट वगैरे होणार नाही। आणि कोरडीच भाजायची आहे, तुपाची गरज नाही ह्याला। जास्त नाही, फक्त 2 ते 3 मिनटं सतत ढवळत आपण ही भाजून घ्यायची। आणि ही ना अशी थोडीशी खमंग लागते भाजल्यामुळे, त्यामुळे नक्की भाजा थोडीशी, कलर चेंज होऊन नाही द्यायचा आपल्याला ह्याचा। आता ही 1-2 मिनटं भाजलेली आहे, लो फ्लेमवरतीच भाजायची आहे। त्यानंतर आपण काय करायचं ना, इथं मी जी खडी साखर घेतली होती ना त्याची मी मिक्सरला ना पावडर करून घेतलेली, तर ती आता आपण ह्याला गोड, जितकं गोड हवं आहे त्याप्रमाणे हा खोबऱ्यामध्ये ॲड करणार आहे। तर इथं मी 2 चमचे ॲड करते आहे। हे पहा, 2 चमचे ॲड केलं, मिक्स केलं। आता आपली खिरापत तयार आहे। आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे। लगेचच फक्त आपल्याला गरमच करून घ्यायची। हे पहा, आपली खिरापत रेडी आहे। तर ही खिरापत तयार आहे। आता आपण बनवणार आहोत पंचखाद्य। आता आपण ज्या कढईमध्ये ना खिरापत बनवली होती त्याच्यामध्येच आपण काय करायचं आहे ना, पहिलं खोबरं भाजून घ्यायचं आहे। हे आहे 100 ग्रॅम खोबरं। तर हे पंचखाद्य बनवण्यासाठी इथं मी घेतलेलं आहे 100 ग्रॅम खोबरं, 100 ग्रॅम खारीक, 100 ग्रॅम खजूर। पंचखाद्य म्हणजे काय, ख अक्षरापासून सुरू होणारे 5 पदार्थ। मग त्याच्यामध्ये असतं खोबरं, सुक्कं खोबरं, खसखस, खारीक, खजूर आणि खडीसाखर, म्हणून ह्याला पंचखाद्य म्हणतात। काही लोक ह्याच्यात किसमिस आणि खवा पण ॲड करतात, पण खवा जर टाकला तर हे पंचखाद्य टिकत नाही जास्त दिवस, त्यामुळे आपण खवा ह्याच्यात नाही टाकणार आहे। आपण जे बेसिक पंचखाद्य आहे ते बनवतोय, जे खोबरं, खारीक, खजूर, खसखस आणि खडीसाखरेपासून तयार होणार आहे। तर आपण हे तूप न टाकता कोरडंच भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही, थोडंसं भाजायचं आहे, 2 ते 3 मिनटं। 2 ते 3 मिनटं मी छान असं खोबरं भाजलं आहे। आता हे खोबरं ना काढून घ्यायचं आहे आपण, आणि मिक्सरला आहे ना हे फिरवून घ्यायचं आहे। तुम्ही ना किसून पण खोबरं वापरू शकता बरं का। आता ना आपण ह्याच्यामध्ये ना 2 मिनटं ना खजूर आणि ही खारीक थोडीशी परतून घेणार आहे, जास्त नाही, 2च मिनटं परतायची आहे। आणि लो फ्लेमवरतीच आपण हे करणार आहे काम। आणि हे मिक्सरला ना आपण फिरवून घ्यायचं आहे। ह्याच्यामुळे ना खूप म्हणजे खमंग आणि छान चव येते पंचखाद्याला। आणि पंचखाद्य तुमचं 10 दिवस आरामशीर टिकतं, अजिबात खराब होत नाही। तुम्ही हे जे पंचखाद्याचं जे मिक्सचर आहे ना ह्याच्यापासून मोदकचं सारण देखील बनवू शकता। आता आपलं हे झालेलं आहे, तर आता आपण हे एकाच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे। लो फ्लेमवरती आपण हे छानपैकी आता भाजून घेतलेलं आहे। आता त्याच्यासोबतच ना आपण इथे ही टाकली आहे खसखस,
इथे मी 2 चमचे घेतलेली आहे. तुमच्याकडे जितकी चमचे असेल तितकी घ्या, पण 2 चमचे पुरेसी होते. गॅस मी बंद केलेला आहे कारण कढईच्या उष्णतेमध्येच हे खसखस भाजून होते, त्यामुळे गॅस आपण फ्लेम स्विच ऑफ करायची आहे. आता आपली खसखस देखील भाजून झालेली आहे व्यवस्थितपणे. तर आता आपण ही देखील काढून घेऊया. हे पहा, इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण आहे ना, ही पहा, ही खडी साखर आहे, तुम्ही बघू शकता. तर ही खडी साखर ना मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे आपल्या पंचखाद्यासाठी, म्हणजे ही व्यवस्थित मिक्स होईल आणि चव पण येईल. तर त्याच्यासाठी आता आपण सगळ्यात आधी मिक्सरमधून ना सुकं खोबरं फिरवून घ्यायचं आहे आणि हे आता आपण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं लावून. हे पहा, आपलं खोबरं मी थोडंसं बारीक केलं आहे. तर त्याच्यात आपण ही भाजून ठेवलेली खसखस ॲड करणार आहे आणि खोबऱ्यासोबत ती पण मिक्सरवर बारीक दळून घेणार आहे. हे पहा, आपलं खसखस आणि खोबऱ्याचं मिश्रण तयार आहे. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खारीक आणि खजूर हे फिरवून घ्यायचं आहे, जे आपण भाजून ठेवलं होतं ना ते. आता आपण हे थोडंसं फिरवून घेऊया. पहा, हे थोडंसं खारीक आणि खजूर मी बारीक केले. आता आपण परत ह्याच्यामध्ये ना खोबरं ॲड करायचं आहे, म्हणजे हे फार चिकट होणार नाही मिश्रण आणि थोडंसं असं भुरभुरीत राहील, म्हणून आपण खोबरं पण ह्याच्यात ॲड करायचं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं, खारीक, खजूर आणि खसखस हे ॲड केलेलं आहे. आता आपण ह्याच्यात तुम्हाला जितकं गोड हवं आहे त्यानुसार खडीसाखर टाका. मी इथे 2 चमचे खडीसाखरची पावडर टाकते. आता आपण हे फायनली मिक्सरमध्ये लास्ट शेवटच्या वेळेस फिरवून घेणार आहे. पहा, आपलं पंचखाद्य तयार आहे. तुम्ही ह्याचं आहे ना मोदकांचं हे सारण म्हणून पण वापरू शकता. तुम्ही ह्याच्यात काजू, बदाम, किशमिश, वेलची पूड किंवा जायफळची पूड काहीही ॲड करू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. पण पंचखाद्य जे मी दाखवलं ते बेसिक पंचखाद्य आहे, जे नॉर्मली बनवतात गणपती बाप्पासाठी. आता मी हे तुम्हाला सर्व करून एका डिशमध्ये दाखवते. आपलं पंचखाद्य आणि खिरापत. हे पहा व्ह्यूअर्स, ही आपली खिरापत आहे. ही खिरापत मी ठेवलेली एका वाटीमध्ये, एका वाटीमध्ये आहे पंचखाद्य. आपले दोन्ही प्रसाद तयार आहे आणि आपले बाप्पा देखील आहेत. मी माझ्या घरातल्या बाप्पांसमोर हा प्रसाद ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या गणपती बाप्पासमोर हा प्रसाद नक्की बनवा, नक्की ठेवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा आणि गणपतीचे 10 दिवस हा प्रसाद अजिबात खराब होत नाही, त्यामुळे काळजी करू नका. स्वच्छ स्टीलच्या कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवा, व्यवस्थितच राहील.